गुरु चरण सरोज रज निज मनोपुर सुधार वरनौ रघुबर विमल जसु जो दायक फलचार बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरौ कलेश विकार। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कैलासनाना शिवचन्द्रमौळि फणीन्द्रमाथा मुकुटोज्ज्वलाळि कारुण्य सिन्धु भव दुःखहारी तुझवी शंभो मज कोण तारी। अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोज तेजस्फुरति प्रदेशम् विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुण्डरीकाय मातुं मुनीन्द्रे समागततिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्।
मन दुसरे चरण संताचे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा गुण गाईन बनी हेची माझी सर्व जोडी नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी तुका बाबाजी सद्गुरुदास हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा आणि सर्वांच्या परिचयाचा असा अभंग आजच्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडला. कीर्तन म्हटलं का एकट्याचं नव्हतं, बरोबर. जसं एखादी बिल्डिंग उभा करायची म्हटली तर त्याला पिलर स्ट्रॉंग लागतात, तसं कीर्तना करता सगळे टाळकरी, सगळे गायनाचार्य, मृदंगाचार्य, हार्मोनियम वादक आणि समोर असलेले सर्व श्रोते वर्ग सर्वांच्या सहकार्यानं आज आपण या ठिकाणी कीर्तन रूपी सेवा करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. किम कारणम, कोणत्या कारणाकरता आजची कीर्तन रूपी सेवा आयोजित केली सर्वांना ज्ञात आहे. प्रभू रामचंद्रजीच्या या दरबारामध्ये, हनुमानजीच्या या दरबारामध्ये, श्रीराम साधना आश्रमामध्ये ब्रह्मलीन योगीराज भक्त प्रल्हाद गिरीजी महाराज आणि सद्गुरु ब्रह्मलीन प्रकाश गिरीजी महाराज श्री क्षेत्र हरिद्वार यांच्या कृपाशीर्वादानं आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान शांती ब्रह्म हरिभक्तप्राण गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आणि महंत गुरुवर्य सुनील गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे सालाबाद प्रमाणे चालत असलेला हा श्रावणी सोमवार, पहिला श्रावणी सोमवार, आणि त्या श्रावणी सोमवारचं औचित्य साधून त्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं ही कीर्तनाची सेवा मायबापांनो आयोजित केलेली आहे. आणि कीर्तनाची सेवा करण्याचा योग, सेवा करण्याची संधी पूजनीय महंत बाबाजींनी माझ्या वाट्याला दिलेली आहे, आमच्या सर्वांच्या वाट्याला दिली. कीर्तन मला करायचंय, कीर्तन तुम्हाला करायचंय. कीर्तनाचा अर्थच असा आहे, कीर म्हणजे अंधार आणि तन म्हणजे शरीर. ज्याच्या तनातला कीर निघून गेलं तो कीर्तन करण्याचा यथार्थ अधिकारी. करावे कीर्तन, मुखी घ्यावे हरीचे नाम, मुखी घ्यावे हरीचे गुण. या न्यायाप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेकरता आलेलो आहोत. आणि भगवान परमात्मा, पांडुरंग परमात्मा जशी बुद्धी देईल, प्रभू रामचंद्रजी, हनुमानजी जशी बुद्धी देईल, त्या बुद्धीप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायाच्या या विचारावर, जगद्गुरु तुकोबारायांच्या या अभंगावर, संतांनी दाखवलेल्या मार्गावर अभंगाच्या एका पदावर निरूपण करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. आणि कीर्तन रूपी सेवेकरता उपस्थित असलेली सगळी दिग्गज महाराज मंडळी, तुम्ही सर्व श्रोतृवर्ग या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वप्रथम हार्मोनियमची साथ देण्याकरता माझे पूजनीय पिताश्री शिवशाहीर नानासाहेब पटेल बोलते सर, माझ्या उजव्या बाजूला उपस्थित असलेले परमार्थातले अद्वैत हरिभक्तपरायण नामदेव तात्या कंक या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर हरिभक्तपरायण शंकर महाराज सुसे आणि समस्त आंबळनेर गाव बसले. त्यानंतर
चोपदार भालदार या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदंगाची साथ करण्याकरता हरिभक्तपरायण महाराष्ट्रातलं मृदंगाच्या बाबतीत मोठं नाव असलेले हरिभक्तपरायण आपल्याच परिसराचं भूषण योगीजी महाराज शेजूळ पिचडगाव या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तपरायण सतीश महाराज गायनाचार्य महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे सतीश महाराज धनगर ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तपरायण तनपुरे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदंगाचार्य हरिभक्तपरायण कृष्ण महाराज सुसे ते देखील उपस्थित आहेत. आपल्या परिसरात वैभव हरिभक्तपरायण भूषण महाराज ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे मार्गदर्शन करणारे पोपटराव पाटील निकुंगे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचा नामोल्लेख करणं अशक्य आहे, म्हणून प्रभो तुम्ही महिषाची मूर्ती मी तुबाळा अर्चित असे भक्ती या न्यायाप्रमाणे माझ्या समवेत आलेले संभाजीनगरहून संभाजीनगरहून खास करून आलेले आमचे भाऊजी श्री भाऊसाहेब पाटील कंक, श्री गणेशराव पाटील कंक, माझ्या समवेत शिक्षकी पेशामध्ये असणारे माझे सन्माननीय मित्र भगवानरावजी बंगाडे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे परम मित्र कार्यक्रमाची शूटिंग करण्याकरता आलेले त्यांचं नाव पण खूप छान आहे बरं का, पांडुरंग महाराज कुंभार ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे पाहुणे सन्माननीय जामदार अण्णा या ठिकाणी उपस्थित आहेत. अण्णा या नावाने अण्णाचं या आगमन या ठिकाणी झाले. श्रीनाथ बोरवेलचे सन्माननीय रावसाहेब पाटील पेचे आणि परम मित्र सचिन भाऊ पेचे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं नामोल्लेख करणं अशक्य आहे. उपस्थित सर्वच मान्यवरांचं सन्माननीय टेमक पाटील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे या ठिकाणी श्रीराम साधना आश्रम आणि महंत सुनीलगिरी महाराजांच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो. आणि ज्यांचं अन्नदान घ्यायचं ना, ज्यांचं अन्नदान या निमित्तानं या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आहे सर्वांना ज्ञात आहे. आमचे सन्माननीय अण्णासाहेब पाटील कंक, शिवसृष्टी मंगल कार्यालय करंजगाव, त्यांचं देखील या ठिकाणी पूर्ण आजची कीर्तनाची सेवा आणि पूर्ण अन्नदान या ठिकाणी घेतलेले आहे. आणि शिवशाही कोलते सर दोघांनी मिळून अन्नदान आणि कीर्तनरूपी सेवा देखील कोलते पाटील सगळं घरचाच कार्यक्रम आहे. आणि म्हणून पाणेगावचे सन्माननीय ज्यांना अनेक सामाजिक पुरस्कार मिळाले सन्माननीय गोलप पाटील ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माझा आवाज तुमच्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम ज्यांनी केलंय असे परम मित्र अक्षयजी बर्डे ते ऑपरेटर आतमध्ये उभा राहून माझा व्यवस्थित आवाज तुमच्यापर्यंत येतोय याचं क्रेडिट त्यांना जातं, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित सर्वच ज्ञात अज्ञात सर्व श्रोतृवर्ग सर्वांना वंदन करतो. मस्तक हे पायावरी पायावरी संताचा या पायावरी संताचा या पायावरी मस्तक हे पायावरी या वारकरी संताचा. महाराष्ट्र हा संतांचा देश, लोकोत्तराचं महान मंदिर संतांनी या महाराष्ट्रात उभारलं, ज्याचा पाया संत श्रेष्ठ ज्ञानोबांनी याच भूमीत घातला. ज्ञानदेव रचिला पाया उभारिले देवालया. आणि ही संत उभा झाली इमारत मिळाली वारकरी संप्रदायाची इमारत. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी या इमारतीचे खांब रचले आणि जगद्गुरु तुकोबराय हे याच इमारतीची कळस झाले. असे जगद्गुरु तुकोबरायाचा हा अभंग मागणीपर प्रकरणातला
हेची दान देगा देवा तुझा विसर न भावा गुण गायीन आवडी हेची माझी सर्व जोडी. संत विचाराची काळ धरून एकेका अभंगाच्या एकेका पदाचं निरूपण करण्याकरता मायबाप मी तुमच्या समोर उभा टाकलेलो आहे. आमचे परम श्रेणी सन्माननीय जालिंदर पाटील बर्डे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. सन्माननीय भाऊसाहेब पाटील जाधव मार्गदर्शन करणारे त्यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं देखील मी श्रीराम साधना आश्रमाच्या वतीने स्वागत करतो. अभंग निवडलाय संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा. हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा गुण गायीन आवडी हेची माझी सर्व जोडी. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगात भगवान परमात्मा पांडुरंग परमात्म्याकडे मागणं मागतात. पहिला प्रश्न अभंगात पडतो. प्रश्न असा आहे, जे मागतात ते संत असतात का आणि जे संत असतात ते मागतात का? कारण संत जे असतात ते मागत नसतात आणि जे मागतात ते संत नसतात. मग जगद्गुरु तुकोबाराय का मागतात? ही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मागतात ते संत नसतात. संतांनी जर मागितलं असतं तर ते परमार्थाच्या दृष्टीने मागितलं असतं. जगद्गुरु तुकोबाराय का मागतात हा महत्त्वाचा प्रश्न या अभंगात पडतो. त्याचं कारण आहे मायबापांनो, जगद्गुरु तुकोबाराय देवाला मागत नाही तर देव जगद्गुरु तुकोबारायला म्हणतात. मनसी काही मागा मनसी काही मागा मनसी काही मागा जगद्गुरु तुकोबाराय दर आषाढीला कार्तिकीला आणि प्रत्येक वारीला वारकऱ्यांना सोबत घेऊन पंढरपूरला जगद्गुरु तुकोबारायानं जावं. पांडुरंग परमात्म्याचा नामघोष करावा जगद्गुरु तुकोबारायानं आणि पंढरीला जावं. संतांचा जयघोष करावा जगद्गुरु तुकोबारायानं आणि पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याच्या भेटी करता प्रत्येक एकादशीला जावं. जेव्हा जेव्हा वेळ शक्य होईल, जेव्हा जेव्हा पांडुरंगाची आस लागेल तेव्हा जगद्गुरु तुकोबारायानं पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला जावं. भेटी लागी जेव्हा लागली सेया भेटीची आस लागावी आणि जगद्गुरु तुकोबारायानं पांडुरंग परमात्म्याकडे जावं आणि पांडुरंग परमात्म्याचं आणि जगद्गुरु तुकोबारायाचं समोरासमोर येणं झालं की पांडुरंग परमात्म्यानं नजरेला नजर मिळवू नये. पांडुरंग परमात्म्यानं खाली बघावं इतका अधिकार जगद्गुरु तुकोबारायाचा, इतका अधिकार भूषण महाराज जगद्गुरु तुकोबारायाचा होता. पांडुरंग परमात्म्यानं खाली बघावं आणि जगद्गुरु तुकोबारायानं भगवान परमात्म्याचं चिंतन करावं, मनन करावं आणि आस पांडुरंग परमात्म्याच्या मनात असायची, भेटली. जसं एखाद्या लग्न झालेल्या मुलीला सासरीकडून दिवाळीच्या सणाला माहेरी जाण्याची आस असते, त्याप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायाची आस असायची. आणि मग
जगद्गुरु तुकोबारानं पांडुरंग परमात्म्याच्या भेटी करता जावं, पण पांडुरंग परमात्म्यानं खाली बघावं. इतकं भजन, इतकी भक्ती, इतकी आस पांडुरंग परमात्म्याची तुकोबाराबद्दल आणि तुकोबाराची आस देवाबद्दल. एक दिवस काय झालं माय बापांनो, अनेक वर्ष लोटली, तुकोबारायचा परमार्थ सुरूच आहे, पण एक दिवस असं झालं की न राहून देवानं जगद्गुरु तुकोबारायाकडे बघावं आणि मग तुकोबाराने प्रश्न केला, देवा इतके वर्ष झाले वाऱ्या करतो, पण आज तुम्ही का बघताय माझ्याकडे, आज का बघताय माझ्याकडे? मग देवानं सांगावं, तुकोबाराया इतके वर्ष झाले तुम्ही वाऱ्या करता, माझी आस तुम्हाला लागली, इतके दिवस झाले तुम्ही माझं भजन करता, पण तुम्ही मला काही मागितलं नाही. आज मी तुम्हाला म्हणतोय, मनसी काही मागा. मी तुम्हाला म्हणतोय, तुम्ही मला काहीतरी मागावं. तुम्ही प्रापंचिक संत आहे, तुम्ही काही साधू नाही, तुम्ही योगी नाही, त्यागी नाही, तुम्ही काहीतरी मागा. प्रापंचिक संत आहे, तुमच्या प्रपंच करता काहीतरी मागा. किती अधिकार जगद्गुरु तुकोबारायचा. देवानं एखाद्याला म्हणावं काहीतरी मागा. आपला विचार करा बरं माय बापांनो, आपण प्रभू रामचंद्रजीच्या दरबारात आलो, हात जोडले, तर आपलं कायमचं काहीतरी देवाबरोबर समोर गारणच असतं. वाढावे संतान गृही भावे गृही भावे भगवान प्रभू रामचंद्रजीच्या दरबारात आलो, तर आपण देवाला हात जोडतो, डोळे बंद करतो आणि काय काय मागतो. माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. देवाला आपण काय काय मागतो तुम्हाला जास्त माहिती आहे. वाढावे संतान, लेकरं बाळ चांगले होऊ दे देवा, त्यांना चांगली नोकरी मिळू दे, नोकरी मिळू दे देवा, त्यांचा पगार चांगला मिळू दे देवा, 3 मुली झाल्या, 4थी माय सुनबाईला पोरगं होऊ दे. आपले काय मागणे एक आहे. पण इथं उलट झालं महाराज, तात्या इथं उलट झालं. इथं पांडुरंग परमात्म्याने तुकोबाराला विनंती करावी, मनसी काही मागा. पांडुरंग परमात्म्याने म्हणावं की तुकोबाराय इतकी